यानंतर पुढची महत्त्वाची बातमी बघूया. आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक पार पडतीये आणि या बैठकीमध्ये राज्यातल्या निर्बंधांबाबत चर्चा होण्याची शक्यता आहे. राज्यात अनेक ठिकाणी सध्या रुग्णसंख्या कमी होताना दिसतेय. मुंबई, पुणे, नागपूर, नाशिक यासारख्या शहरांमध्ये रुग्णसंख्या आता काहीशी नियंत्रणात आलेली आहे. संपूर्ण राज्यभर निर्बंध लागू असल्यानं अनेक गोष्टींवर मर्यादा आलेल्या आहेत. त्यामुळं आता आजच्या बैठकीनंतर निर्बंध शिथिलता आणि तीही कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये कशा पद्धतीनं दिली जाईल याबाबत काही महत्त्वाचा निर्णय होणार का. सोबतच मुंबईकरसुद्धा लोकल प्रवासाच्या प्रतीक्षेत आहेत, त्यामुळं आजच्या बैठकीनंतर मुंबईकरांची ही प्रतीक्षा देखील संपणार का हे पाहणंसुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळं राज्यातलं जनतेचं संपूर्ण लक्ष आज ही जी बैठक होती आहे या बैठकीकडे लागलेलं आहे. या निर्बंधांमधनं नेमका दिलासा केव्हा मिळेल, शिथिलता दिली जाणार असल्याची जोरदार चर्चा आहे, ही कशा पद्धतीनं मिळेल याबद्दल उत्सुकता आहे. नागरिकांना दिलासा नेमका कसा मिळेल याबद्दल राज्यातले लोक उत्सुक असल्याचं दिसतंय आणि याचबद्दल आपण अधिक माहिती जाणून घेणार आहोत. प्रफुल्ल साळुंखे आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत सध्या. प्रफुल्ल, आजच्या बैठकीनंतर काही महत्त्वाचा निर्णय निर्बंधांमधल्या शिथिलतेबाबतचा जाहीर होण्याची शक्यता व्यक्त केली गेली होती, त्याबद्दल नेमकं काय चर्चिलं जाणार आहे, कशा पद्धतीनं निर्बंधांमध्ये शिथिलता आणली जाईल, टास्क फोर्सनं जो एक अहवाल दिलेला होता या अहवालानंतर राज्य सरकारनं अतिशय गांभीर्यानं या सगळ्या सूचनांकडे पाहिल्याचं बोललं गेलं होतं, प्रफुल्ल या सगळ्याबद्दल सविस्तर काय सांगताय? अजिंक्य, आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक होते आहे. या बैठकीमध्ये अत्यंत महत्त्वाचे काही निर्णय जे आहेत ते अपेक्षित आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे राज्याच्या कोविडच्या परिस्थितीचा आढावा जो आहे तो या ठिकाणी मुख्यमंत्री आणि सर्व मंत्रिमंडळाचे सदस्य जे आहेत ते राज्यातल्या कोविड परिस्थितीचा आढावा या ठिकाणी घेतील. आणि गेल्या काही दिवसांपासून व्यापारी लोकांनी आपली दुकानं जी आहे ती त्यांना अधिक वेळ उघडे करण्याची परवानगी द्यावी अशी मागणी जी आहे ती वारंवार सरकारकडे या ठिकाणी केलेली आपल्याला पाहायला मिळते. त्याच पार्श्वभूमीवर राज्यामध्ये कुठल्या कुठल्या जिल्ह्यांमध्ये करोनाची परिस्थिती गंभीर आहे ते वगळून इतर ठिकाणी दुकानं जी आहेत ते संध्याकाळी 7 किंवा 8 वाजेपर्यंत सुरू करावेत का या संदर्भातला आज चर्चा जी आहे ती आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत होऊ शकते. कारण जर आपण पाहिलं कोल्हापूर, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये प्रामुख्यानं कोविडची परिस्थिती काय आहे हे देखील गांभीर्याने पाहिलं जाणार आहे. आणि गेल्या काही दिवसांमध्ये जर आपण पाहिलं तर कोविडच्या रुग्णांमध्ये एक स्थिरता दिसते. साधारणतः 8 ते 9 हजार रुग्ण जे आहेत ते या ठिकाणी गेल्या 3 आठवड्यांपासून राज्यामध्ये हा आकडा स्थिर असल्याचं दिसतंय. त्यामुळे या परिस्थितीला कसं सामोरं जायचं आणि या परिस्थितीला सामोरं ठेवून दुकानं उघडी करणं असेल, संपूर्ण प्रवास खुला करणं असेल, या गोष्टी कशा करता येईल त्या संदर्भातली आज चर्चा होईल. पण साधारणतः दुकानं उशिरापर्यंत उघडावा यासाठी सर्वच मंत्री सकारात्मक असल्याचं दिसतंय. त्यामुळे राज्य सरकार कुठेतरी व्यापाऱ्यांच्यासाठी सकारात्मक निर्णय घेऊ शकतो. पण दुसरा एक सर्वात महत्त्वाचा निर्णय मुंबईतल्या मेट्रो मुंबईतल्या ट्रेनसाठी मात्र अजून कुठलाही निर्णय जो आहे तो अजून घेतला जाऊ शकत नाही. कारण आत्ता सध्या या संदर्भात आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत चर्चा होईल, त्यानंतर सर्व परिस्थिती जी आहे ती पाहून रेल्वे संदर्भातला निर्णय होऊ शकतो. बिलकुल प्रफुल्ल, मुंबईकरांना खरं तर हाच प्रश्न पडलेला होता की लोकल प्रवासाची प्रतीक्षा आता तरी संपेल का, आज तरी याबाबतचा निर्णय जाहीर केला जाईल का, पण सध्या तशी काही चिन्ह दिसत नाहीयेत. हे जरी खरं असलं तरी इतर निर्बंधांमध्ये जी शिथिलता येणार आहे ती आपण जर बघितलं तर प्रमुख शहरांमधली आपण व्यावसायिकांची व्यापाऱ्यांची भूमिका सातत्यानं पाहतो आहोत. यासोबतच आणखी निर्बंधांमध्ये शिथिलता कशा पद्धतीनं येऊ शकते, कारण टास्क फोर्सनं जो अहवाल दिला होता त्यामध्ये काही महत्त्वाच्या मुद्द्यांचा समावेश होता, काही सूचना केल्या गेल्या होत्या, प्रफुल्ल त्याबद्दल नेमकं काय सांगता येईल? आपण जर पाहिलं तर टास्क फोर्सने ज्या सूचना या ठिकाणी केलेल्या आहेत की निर्बंध कशा पद्धतीने हळूहळू उठवता येतील, पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे किती मोठ्या प्रमाणात ते उठवायचे या संदर्भातली भूमिका देखील राज्य सरकारला या ठिकाणी घ्यावी लागणार आहे. राज्य सरकार आज संपूर्ण जिल्ह्यांचा आढावा जो आहे तो या ठिकाणी घेईल. कारण अजूनही जर आपण पाहिलं तर कोकण किनारपट्टी असेल, त्याचबरोबर सांगली, सातारा, कोल्हापूर असेल या भागात करोनाचे रुग्ण जे आहेत ते अजूनही काही प्रमाणात सापडत आहेत. या सगळ्यांच्या पार्श्वभूमी लक्षात घेता संपूर्ण राज्यामध्ये एकसारखे नियम लावावे का की राज्य सरकारने जे 1, 2, 3, 4 असे कॉलम पाडून दिलेले होते त्यानुसार या ठिकाणी दुकानांना परवानगी द्यावी या संदर्भातली चर्चा जी आहे ती आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत होईल. आणि त्याचबरोबर अत्यंत महत्त्वाचं म्हणजे करोनाच्या काळामध्ये गणेशोत्सवाला कोकणामध्ये जाणाऱ्यांची संख्या देखील खूप मोठी आहे, तिकडे करोनाची परिस्थिती गंभीर आहे. या सर्व परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी जादा बसेस सोडता येतील का, जादा बसेस जर सोडल्या
तर त्या ठिकाणी जे मुंबईतून लोक जाणार आहेत त्यांच्यासाठी आरटीपीसीआर कायम करावी का, या सगळ्या गोष्टींचा देखील आढावा जो आहे तो आजच्या बैठकीत घेतला जाईल. बिलकुल प्रफुल्ल, धन्यवाद. सविस्तर माहिती आपण दिली त्याबद्दल आणि या संदर्भातले अपडेट्स आपण वेळोवेळेला घेतच राहणार आहोत. आजच्या या राज्य मंत्रिमंडळाच्या